या सेशनमध्ये आपण मर्ज क्वेरीज बघणार आहोत जिथे की आपण आता जिथे मर्ज क्वेरीज म्हणून एक ऑप्शन आहे या होम मेनूमध्ये मर्ज क्वेरीज त्यात दोन ऑप्शन असतात मर्ज क्वेरीज आणि मर्ज क्वेरीज ॲज अ न्यू. तर हे का करायचे मर्ज क्वेरीज करण्याची गरज का पडते म्हणजे जेव्हा आपल्याला कधी कधी काय असतं ना की एकाच टेबलमध्ये सर्व डेटा नसतो, दोन टेबलमध्ये डेटा असतो. म्हणजे आता सपोज माझा काही डेटा आहे तर सेल्स डेटा. आता इथं काय आहे ना की प्रोडक्ट की वगैरे कॉलम आहे आणि त्यात प्रोडक्ट ऑर्डर क्वांटिटी ऑर्डर लाईन आयटम वगैरे असे एक आहे आणि दुसऱ्या एक प्रोडक्ट लुकअपमध्ये या प्रोडक्ट लुकअपमध्ये माझा कॉलम आहे प्रोडक्ट कलर आहे म्हणजे प्रोडक्टचा कलर वगैरे आहे, प्रोडक्ट कॉस्ट आहे, प्रोडक्ट प्राइस आहे हे किंवा डिस्काउंटेड प्राइस आहे अशा दोन तीन कॉलम्स आहे. हे पण मला पाहिजे असेल एका सेम कॉलम टेबलमध्ये तर अशा वेळेस आपण मर्ज क्वेरी करू शकतो. तर ते कसं करायचं की मर्ज क्वेरीज काय करताना की जे एक्झिस्टिंग टेबल असतो त्यात आपण दुसरा टेबलचे कॉलम्स ऍड करू शकतो. म्हणजे इथे बाजूला आपण आता ह्या सेल्स डेटामध्ये एवढे काही कॉलम आहे जे काय असतील ते 9-10 कॉलम आहे ते. तर मी याच्या बाजूला प्रोडक्ट कलर, प्रोडक्ट क्वांटिटी, प्रोडक्ट कॉस्ट किंवा डिस्काउंटेड प्राइस अशी कॉलम्स आपण ऍड करू शकतो. असे दोन तीन कॉलम ऍड करू शकतो. हे मर्ज क्वेरीला एक रिक्वायरमेंट असते की त्यात दोन टेबलमध्ये कॉमन कॉलम पाहिजे. म्हणजे आता इथे सेल्स डेटामध्ये हा प्रोडक्ट की आहे आणि प्रोडक्ट लुकअपमध्ये पण प्रोडक्ट की असे दोन कॉलम आहे. म्हणजे जर तुम्ही जॉईन जर बघितले याच्यात आपल्या एसक्यूएल मध्ये जे आपण लेफ्ट जॉईन, इनर जॉईन, राईट जॉईन वगैरे करतो सिमिलर कंडिशन आपण इथं करू शकतो. दोन टेबल आपण जॉईन करू शकतो विथ डिफरंट टाइप्स ऑफ जॉईन आणि त्यानुसार आपण हे मर्जिंग करू शकतो. तर तेच इथं करू शकतो. हे काय जास्त सजेस्टेड नाहीये की आपण खूप जास्त यूज करायला पाहिजे, पण जिथं खूप गरज असेल तेव्हाच आपण यूज करायचं. पण जेव्हा कारण आपण हे जॉईनिंग आहे ना टेबलचं ते आपण रिलेशनशिप जेव्हा आपण डेटा मॉडेल क्रिएट करणार आहोत त्यावेळेस बघणारच आहोत. परंतु अशा वेळेस कधी कधी आपल्याला काही मर्जिंग आपण ऍट द क्वेरी लेवललाच करावं लागतं. त्यावेळेस आपण हे मर्ज क्वेरीज ऑप्शन्स यूज करू शकतो. तर ते कसं करायचं सेल्स डेटा घ्यायचं. आता दोन ऑप्शन्स जसे मी म्हटले की मर्ज क्वेरीज पहिलं ऑप्शन्स आहे मर्ज क्वेरीज जे एक्झिस्टिंग टेबलमध्येच म्हणजे ह्या सेल्स डेटा या पहिल्या टेबलमध्येच बाकी दुसऱ्या टेबलचे कॉलम्स ऍड करेल किंवा मर्ज क्वेरीज ॲज अ न्यू म्हणजे नवीन टेबल पण आपण क्रिएट करू शकतो. तर हे झालं सेल्स डेटा या टेबलमध्ये. आता त्यासाठी काय करायचं आपल्याला इथं मी पहिलं ऑप्शन सिलेक्ट करतो मर्ज क्वेरी. हे पहिलंच ऑप्शन सिलेक्ट करतो आणि इथं हे केल्यानंतर आता इथं तुम्ही बघा तर इथे सेल्स डेटा हा पहिला टेबल आहे आणि ह्या दुसरा टेबल आपल्याला द्यायचा आहे तो कोणता तर प्रोडक्ट लुकअप. आता हे दिल्यानंतर आपल्याला दोन कॉलम्स असे असतात की जे कॉमन असायला पाहिजे जे मॅचिंग होईल. आता ते प्रोडक्ट की आहे या पहिल्या टेबल मधला आणि दुसऱ्या टेबल मधला पण हा प्रोडक्ट की आहे. तर याच्यात आपल्याला जॉईन काइंड म्हणून एक असतात जॉईनचे प्रकार असतात. इथं लेफ्ट जॉईन, राईट आउटर जॉईन, फुल आउटर जॉईन, इनर जॉईन, लेफ्ट अँटी जॉईन, राईट अँटी हे आपण डिटेलमध्ये नंतर घेणार आहोत. सध्या आपण फक्त लेफ्ट आउटर जॉईन आणि याच्यात बघितलं तर 29,481 टू 29,481 म्हणजे पहिल्या टेबलचे जे आहे रेकॉर्ड्स ते एक्झॅक्ट मॅच होत आहे दुसऱ्या टेबलमध्ये. तर हे झालं लेफ्ट आउटर ऑल फ्रॉम फर्स्ट टेबल अँड मॅचिंग फ्रॉम सेकंड. तर हे जॉईन्स आपण नंतर डिटेलमध्ये एक सेशनमध्ये घेणार आहोत. पण सध्या आपण हे दोन प्रोडक्ट की आणि हा प्रोडक्ट की म्हणजे सेल्स डेटाचा प्रोडक्ट की आणि प्रोडक्ट लुकअपचा प्रोडक्ट की असे दोन कॉलम एकमेकाला जॉईन करतोय आणि त्यानंतर ओके करायचे. आणि त्यानंतर हे ओके केल्यानंतर अशी एक प्रोडक्ट लुकअपची एक कॉलम येतो. आता ही डायरेक्टली होत नाही तर त्यासाठी आपल्याला अजून एक स्टेप्स इथे परफॉर्म करावं लागते आणि इथे एक्सपांड कॉलम करायचं असतं. तर याच्यातले आपल्याला आता ह्या दुसऱ्या टेबलचे मी जे म्हटलं ना की सेल्स डेटा टेबलमध्येच बाकीच्या टेबलचे कॉलम्स ऍड होतात. तर ते आपल्याला सर्वच्या सर्व घेण्याची गरज नाही कारण की एवढे काय गरज नाही. आपल्याला जे थोडेफार पाहिजे तर म्हणजे प्रोडक्ट की असेल की प्रोडक्ट की आणि प्रोडक्ट की दोन्हीचं सेम पाहिजे तर त्याच्यानंतर आपण घेऊ शकतो प्रोडक्ट कलर, प्रोडक्ट कॉस्ट ही घेऊ शकतो आणि डिस्काउंटेड प्राइस वगैरे घ्यायची असेल तर ती पण घेऊ शकतो. परंतु आपण सध्या सपोज प्रोडक्ट की घेतलाय, प्रोडक्ट कलर घेतला, प्रोडक्ट कॉस्ट घेतली अशी एवढे तीन कॉलम घेतले आणि ओके करायचं. हे ओके केल्यानंतर आता तुम्ही बघा इथून मागचे हे जेवढे कॉलम्स आहे ना हे जे आहे ते सेल्स डेटाचे आणि मर्ज केल्यानंतर आता ह्या ऑर्डर क्वांटिटी नंतर जेवढे आपलं क्वांटिटी टाईप नंतर हे जेवढे दोन तीन कॉलम आहे ते आपण ऍड केलेले इथे ते आलेले आहे आपले ते प्रोडक्ट लुकअप टेबलमध्ये. आता इथे नाव नाव पण तुम्ही बघू शकता की प्रोडक्ट लुकअप डॉट प्रोडक्ट की, प्रोडक्ट लुकअप डॉट प्रोडक्ट कलर
आणि प्रोडक्ट कॉस्ट असे 3 कॉलम्स आलेले आहेत. तर अशा पद्धतीने आपण आता इथं जर बघितलं ही प्रोडक्ट की तर 529 आहे पहिल्या वेळेस आणि इथे पण बघू शकता तुमचं ही प्रोडक्ट की 529 आणि त्यानंतर 214 असे सेम सेम असतात कारण की ते एक्झॅक्ट मॅच आहे. तर अशा पद्धतीने आपण हे मर्ज क्वेरीज यूज करू शकतो. खूप युजफुल आहे. जेव्हा कधी आपल्याला असे दोन टेबलच्या मधले वेगवेगळे कॉलम आपल्याला एकत्र करायचे असेल तर आपण हे यूज करू शकतो. काही प्रश्न असतील तर नक्कीच कमेंटमध्ये विचारा. कसा वाटतोय हा कोर्स त्याबद्दल थोडाफार फीडबॅक देत चला. कारण हे सर्व करताना मला तुमचा फीडबॅक खूप महत्त्वाचा आहे. तोच मला असे अजून अजून चांगले चांगले कोर्सेस बनवण्यासाठी प्रेरित करेल. त्यामुळे तुम्ही नक्की कमेंट करत चला आणि शेअर करत चला व्हिडिओज दुसऱ्यांना पण जे कारण की हा पूर्ण आपला डेटा अनालिसिस कोर्स आहे जिथे मी पूर्ण टेक्नॉलॉजीज इथे एंड टू एंड प्रॅक्टिकल शिकवण्याचा प्रयत्न करतोय.